ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संग, संतांच्या गोष्टी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. अवधूताने जे 24 गुरु केले त्याच्यामधला सूर्य हा गुरु. नाथबाबांनी त्याचं वर्णन केलेलं आहे आणि नाथबाबांनी सूर्याला गुरु मानला आहे. थोडंसं घेऊन अनंतपटीने देतो तो सूर्य. सूर्य रोज शांतपणे पाणी शोषून घेतो, कुणालाही नकळत, आणि पावसाळ्यात मेघाच्या स्वरूपामध्ये तेच पाणी परत देतो. आणखीन आपल्या सगळ्या सृष्टीला तृप्त करून टाकतो. थोडंसं घेतो पण परत देतो ते हजारपट. ह्याची उदाहरणं आपण बघत होतो. आता आपण अमेरिका गाठूया. एक वकील ब्रायन स्टीव्हन्सन, त्याला लहानपणापासून दिसलं काही लोकांवर अन्याय होतोय. काळ्या लोकांवर, गरिबांवर, ज्यांना वकील परवडत नाही अशांवरती अन्याय होतोय. त्यांनी ठरवलं की यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. तो मोठा झाला, वकिली शिकला, पण तो मोठ्या क्लायंटसाठी वकिली करायला गेला नाही. तो गेला तुरुंगात, जिथं लोक मृत्यूदंडाची वाट पाहत बसलेले होते. तो कैद्यांच्या पोशीमध्ये बसायचा, शांतपणे त्यांची गोष्टी ऐकायचा. कुणी म्हणायचं माझा गुन्हाच मी केला नाही, कुणी म्हणायचं मला योग्य वकील मिळाला नाही म्हणून मी सजा भोगतोय, कोणी म्हणायचं माझा काळा रंग बघून त्यांनी मला शिक्षा ठोठावली. ब्रायन ही सगळी वेदना शोषत राहिला. मग त्याने उभं केलं इक्वल जस्टिस इनिशिएटिव्ह. या संस्थेनं शेकडो लोकांना चुकीच्या मृत्यूदंडापासून वाचवलं. त्यांची वकिली केली आणि त्यांना त्यांच्या गुन्ह्यापासून वाचवलं. त्या गुन्ह्यातून त्यांना मुक्त करायला लावलं. अनेकांना नवं आयुष्य त्यामुळे मिळालं. पण तो फक्त न्यायालयात थांबला नाही. त्याने अमेरिकेतलं पहिलं दुःखाचं स्मारक उभारलं, नॅशनल मेमोरियल फॉर पीस अँड जस्टिस, जिथं हजारो निर्दोष लोकांची नावं कोरलेली आहेत, ज्यांना वर्णभेदामुळे मारलं गेलं. कल्पना करा, तुम्ही त्या स्मारकासमोर उभे आहात. लटकलेल्या लोखंडी पट्ट्यावर प्रत्येकावरती एक एक नाव आहे. हवेत वेदना दाटलेली आहे आणि तरीही तिथं उभं लावून लोक म्हणतात, हो, ही आपली चूक होती, आता आपण चांगलं बनूया, आपल्यामध्ये सुधारणा करूया. हे कशामुळे घडलं? हा आहे ब्रायन स्टीव्हन्सनचा पाऊस. त्याने लोकांची वेदना शोषली आणि परत काय दिलं तर न्याय, सन्मान आणि आठवण. त्याची कहाणी ही तुमच्या आम्हाला प्रेरणा देणारी, आम्हाला एक मार्ग दाखवणारी अशी विलक्षण अशी कहाणी आहे. ती आपण वाचली पाहिजे आणि लोकांपर्यंत पोचवली पाहिजे. चला आता आपण आफ्रिकेत जाऊया. आफ्रिकेतील मलावीतला एक मुलगा, विल्यम कमकॅम्बा हे त्याचं नाव. हा मुलगा, त्याचं गाव जे होतं त्या गावामध्ये दुष्काळ पडला. शेतं करपली, खायला धान्य नाही, लोक उपाशी मरू लागले. ह्याचं घर अत्यंत गरीब. आई वडिलांकडे फी नव्हती. शाळेतून त्याला बाहेर काढलं. अनेकांनी हार मानली असती, पण विल्यमने हार मानली नाही. तो गुपचूप गावाच्या ग्रंथालयात जायचा. इथं जुन्या पुस्तकांची ढीग होता. ती पुस्तकं काढून तो वाचायला लागला. त्यातील पवनचक्क्यातील चित्रांकडे तो तासनतास बघायला लागला. त्याने विचार केला, जर आपण वाऱ्याची ताकद वापरली तर आपण पाणी काढू शकतो, मग आपली शेतं पुन्हा वाचतील. तो कबाडखान्यामध्ये गेला आणि तिथून लोखंड, पाईप्स, जुने पंखे हे त्याने गोळा केले. लोकांनी त्याला वेडात काढलं. हा वेडा झालाय, पण तो थांबला नाही. हळूहळू त्याने एक पवनचक्की उभी केली. ती वाऱ्याने फिरू लागली आणि काय आश्चर्य, त्यातून पंप चालू लागला. विहिरीतून पाणी बाहेर यायला लागलं. गावकऱ्यांनी अविश्वासाने पाहिलं. कोरड्या शेतात पाणी शिंपडतंय. हळूहळू हिरवी पालवी उमलली. उपाशीपणा कमी झाला. तो मुलगा जो शाळेतून हकलला गेला होता
त्याने आपल्या गावाला जगवलं. आज त्याची ही कथा जगभर शिकवली जाते. त्याचं आयुष्य म्हणजे एक सूर्याचं तत्व, ज्याने शांतपणे शोषलं आणि योग्य वेळी वर्षाव केला. या कथा आपल्याला एकच सांगतात, शांतपणे शोषा आणि हजारपटाने परत द्या. ब्रायनने अन्यायाची वेदना शोषली आणि न्यायाचा पाऊस दिला. विल्यमनं दारिद्र्य आणि उपासमार शोषली आणि वाऱ्याचा पाऊस दिला. हेच संत महाराजांचं तत्व आहे. सूर्यासारखं व्हा. आता तुम्ही स्वतःला विचारा, मी काय शोषतोय? ज्ञान, कष्ट, अनुभव, अपमान, हे मी काय शोषतो आहे? हे काही मी शोषतो आहे का? आणि मी परत हे कसं देणार आहे? थोडासा वेळ, 30 सेकंद फक्त डोळे मिटा आणि कल्पना करा, तुम्ही जगाला काय द्यायचं ठरवलंय? शिक्षण, प्रेम, सेवा, तोच तुमचा पाऊस आहे. मित्रांनो, आई म्हणजे घरातील सूर्य. ती सगळ्यांचा ताण शोषते, पण पावसासारखं परत प्रेम ओतते. बाबा म्हणजे सूर्य, कष्ट शोषतात, पण आपल्या मुलांना पावसासारखे परत सर्वस्व देऊन सांभाळतात. शिक्षक, मित्र, सगळीकडे हे सूर्यतत्व आहे. एकनाथ महाराज सांगतात, शांतपणे शोषा, उदंडपणे द्या, सूर्यासारखे व्हा, कारण जग तुमच्या पावसाची वाट पाहते. जग तुमच्या पावसाची वाट पाहते. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.